तसं माणिकगड किल्ल्याला दोन राजांचा संबंध जोडला जातो, एक गहलू आणि मानकू. ह्या किल्ल्याची बांधणी गहलूने केली. तर ह्या मानकूचा काय संबंध? राजुरा या नावापुढे कंसामध्ये लिहिला जातो, ज्याच्या आधारे राजुऱ्याची ओळख सांगितली जाते, तो शब्द म्हणजे माणिकगड. आज आपण अशाच राजुऱ्याची धरोहर असलेल्या माणिकगड किल्ल्यावर जात आहोत. हे ठिकाण चंद्रपूरहून जवळपास 31 किलोमीटर अंतरावर आहे. हा व्हिडिओ अत्यंत माहितीपूर्ण असून आपण पूर्ण बघावा अशी विनंती आहे. तरी दर्शक हो, आमच्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, आज आपण पोहोचलोय माणिकगड किल्ला या परिसरात आणि आजचा आपला टूर माणिकगड किल्ल्यावरील आहे. आणि आज आपल्या सोबत आहे डॉक्टर किशोर कवठे आणि सोबत आमचे सहकारी मेहुणे नितीन विधाते. तर आज आपण ह्या किल्ल्याविषयीचा संपूर्ण इतिहास, किल्ल्याविषयीची माहिती जसं जसं आपण सामोर जाऊ, ज्या पद्धतीनं त्यांना माहिती आहे त्या पद्धतीने ते देतीलच. महाल आणि राणी तलाव भागाचं दर्शन घ्यायसाठी आम्ही जात आहोत. तर याविषयी आपण किशोर भाऊ आपल्याला सांगतो. राणी महालामध्ये राणीचं स्नानगृह आहे, तिथे तलाव सुद्धा आहे. त्यानंतर पुढे आपण जेव्हा पाताळ विहिरीकडे जाऊ तर पाताळ विहिरीची खूप मोठी जुनी आख्यायिका आहे. असं सांगतात की हिचा तळ इतका खोल आहे की समजा जर आपण एक कुळवाचं दळण जर जात्यावरती दळायला लागलो तर जेवढा वेळ लागतो आपल्याला एक कुळवाचं दळण दळायला जात्यावरती, इतका वेळ ते एखादा टाकलेला दगड विहिरीमध्ये तो तळाशी पोहोचायला लागतो. इतकी ती खोल विहीर आहे आणि अथांग आहे. असं म्हणतात की म्हणजे इतिहासकार ज्यांनी या पाताळ विहिरीविषयी ज्या लोकांनी लिहिलं की परीस नावाचा जो आपण काल्पनिक दगड बघितला आहे की जो लोखंडाला स्पर्श झाला की त्याचं सोनं होतं,
तो परिसाचा दगड हा या पाताळ विहिरीमध्ये मानकूर राजाने पण टाकला. परीस हा जो दगड आहे तो एक काल्पनिक दगड आहे. काल्पनिक दगड आहे, काल्पनिक. आणि तो परिसाचा दगड हा विहिरीत आहे असं तुम्ही जे म्हणता. असं तर ते खऱ्या अर्थानं तो परिसाचा दगड नसावा, सोनं असावं असं मला वाटते. आणि तो सोन्याचा दगडच त्या विहिरीमध्ये टाकला गेला असावा. जेव्हा इथे परकी आक्रमण झाले, निजामाने जेव्हा आक्रमण केलं होतं, तेव्हा खऱ्या अर्थानं राजाकडे असणारी जी संपत्ती होती ती संपत्ती त्याने विहिरीमध्ये टाकली असावी. जेव्हा निजामाचं आक्रमण झालं या किल्ल्यावरती, तेव्हा म्हणजे मानकूर राजाने घोड्यासकट स्वतः त्या विहिरीमध्ये उडी घेतली. तर अशा प्रकारची त्या पाताळ विहिरीची आख्यायिका, कथा इतिहासकार सांगतात. ह्या माणिकगड किल्ल्याचा इतिहास अजूनपर्यंत उजेडात न येण्याचं कारण 2 सत्ता इथे प्रामुख्याने होऊन गेल्या. की पहिली जी सत्ता आहे माना समाजाची होती. 1000 वर्षापूर्वी जो राजा गहेलू होऊन गेला, त्या राजाने इथे हा किल्ला बांधला असं काही इतिहासकार म्हणतात. आणि काहींचं मत असं आहे की हा पुरातनच गोंडकालीन हा किल्ला आहे. परंतु तुम्ही जर आता बघितलं की 2 राजमुद्रा याच्या प्रवेशद्वारावरती दिसते. एक फणीच्या नागाची नागवंशीय आणि दुसरी गोंडकालीन दिसते. याच्यावरून असा अंदाज होतो की 1000 वर्षापूर्वी इथे माना राजांनी किल्ल्याचं बांधकाम केलं असावं किंवा इथे सत्ता त्याची असावी. त्यानंतर या किल्ल्यावरती गोंड राजांनी आक्रमण केलं आणि स्वतःची सत्ता स्थापन केली. त्यानंतर या किल्ल्यावर निजामांचं सुद्धा आक्रमण झालं. आणि अशा प्रकारे राजसत्ता या बदलत गेल्या आणि ज्या ज्या सत्ता या ठिकाणी होत्या त्या त्या सत्तांनी आपापलं वर्चस्व या किल्ल्यावरती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मानाकालीन. ह्या माना आणि गोंड मधला फरक काय? माना हे 1000 वर्षापूर्वी वैरागड या ठिकाणी, जो गडचिरोली जिल्ह्यामध्ये आरमोरी तालुक्यामध्ये वैरागड नावाचं अतिनिम शहर आहे, चांगलं शहर आहे, की त्या ठिकाणी अत्यंत प्राचीन किल्ला आहे तिथे वैरागडला. तर त्या ठिकाणी मूळ स्थान जे माना समाजाचं होतं त्या वैरागडच्या किल्ल्यावरती होतं. आणि वैरागडकालीन ते मानावंशीय राजे शिकारीच्या निमित्ताने इकडच्या भागात आले असावे आणि त्यांनी या अशा डोंगरावरती किल्ला निर्माण केला असावा किंवा याची पायाभरणी केली असावी असं निश्चितच या राजमुद्रेवरून वाटते. म्हणजे एकूणच कसं की या 2 राजमुद्रामध्ये आपल्याला साम्यता दिसून येते. म्हणून मानावंशीय राजांचं वर्चस्व या ठिकाणी असलं पाहिजे. त्यानंतर मग इथे गोंडवंशीय राजाचं वर्चस्व निश्चितच होतं. कारण मानकू हा एक राजा होता, त्याच्याच नावाने माणिकगड हे नाव पडलं असावं असा एक निष्कर्ष आहे. आणि दुसरा एक निष्कर्ष असा आहे, माना समाजाची देवी आहे माणिक्या देवी, त्या माणिक्या देवीवरून माणिकगड असं या किल्ल्याला नाव पडलं असावं. असे 2 निष्कर्ष या किल्ल्याच्या अनुषंगाने निघत असतात. आपण आता राणी महालाच्या भागात पोहोचलो. हा परिसर पूर्ण जंगली आहे, त्यामुळे वन्य प्राणी येथे राहणार आहेत काही शंका नाही. पुरातत्व विभागाने या किल्ल्याला छान जपले आहे. हा ऐतिहासिक ठेवा नव्या पिढीसाठी प्रेरक ठरणारा आहे. प्राचीन इतिहासाप्रती जागृत करणारा, कुतूहल जागविणारा आहे. आपण राणी तलावाकडे जात आहोत. हा किल्ला अगदी तलावाशेजारी अत्यंत रेखीव, सुरेख आणि आकर्षकरीत्या बांधलेला असून हे मनोहारी दृश्य डोळ्यांना सुखाविणारे आहे. हा तलाव राजाने राणीच्या आंघोळीसाठी बांधला अशी लोककथा सांगते. तसं माणिकगड किल्ल्याला 2 राजांचा संबंध जोडला जातो, एक गहलू आणि मानकू. म्हणजे ह्या किल्ल्याची बांधणी गहलूने केली. तर ह्या मानकूचा काय संबंध? इथे जो मानकू राजा होऊन गेला हा अत्यंत प्रजाहितदक्ष होता, लोकांवरती प्रेम करणारा होता. तर त्या तेलंगणा जिल्ह्यामध्ये तेहराणी नावाचं गाव आहे. त्या गावाच्या एका जो पाटील होता त्या पाटलाच्या मुलीवरती याचं प्रेम जोडलं मानकू राजाचं. आणि मग मानकू राजाने त्याची लग्न करून तो इथे सुखाने संसार करू लागला होता राजा. तो लोकांचे प्रश्न सोडवायचा, लोकांना अन्नधान्य पुरवठा करायचा,
ही खऱ्या अर्थानं दंतकथाच आहे की जेव्हा परीस सापडला तेव्हा मानकूर राजाने शेतकऱ्यांना स्वतःची अवजारं स्वतःकडे आणायला सांगितली आणि त्या अवजारांना मानकूर राजा हा स्पर्श करून द्यायचा आणि त्याचं सोन्यात रूपांतर व्हायचं. तर म्हणजे शेतकऱ्यांची आर्थिक दैनावस्था त्यावेळेस दूर झाली होती, लोक श्रीमंत व्हायला लागले होते. पण मला असं वाटतं की राजांनीच लोकांना सोनं दान दिलं असावं आणि आर्थिक उत्पन्न चांगलं होण्याच्या दृष्टीने काही सवलती दिल्या असाव्या, त्यामुळे इकडच्या शेतकऱ्यांची जी काही दुरावस्था होती ती दूर झाली. मग पुढे काय झालं की त्याची जी पत्नी होती ती काही कारणास्तव माहेरी चालली गेली. जेव्हा मानकूच्या पत्नीला तिच्या वडिलांनी आणि भावानी ताब्यात घेतलं आणि निजामाशी संगनमत केलं तिच्या वडिलांनी आणि भावानी, आणि निजामाने या किल्ल्यावरती आक्रमण केलं. आक्रमण केल्यानंतर स्वतःचा अचानक म्हणजे खऱ्या अर्थानं मानकूर राजाची फसवणूक केली त्या लोकांनी. आणि मानकूर राजा असं म्हणतात की स्वतःच्या घोड्यासह या पाताळ विहिरीमध्ये त्याने उडी घेतली. तर हीच खऱ्या अर्थानं पाताळ विहीर आहे. ही पाताळ विहीर तर आपण पाहतोय, ही राजा मानकूने घोड्यासोबत ह्या विहिरीमध्ये उडी घेतली असा ऐकवत असणारा इतिहास आपण ऐकत आहोत. कुमराम भीमविषयी आपण एक मागचा व्हिडिओ बनवला होता, शंकर लोधीच्या गुफेमध्ये आपण कुमराम भीमांनी तिथे लग्न केलं बा असं आपण ऐकलो तिथल्या गावच्या लोकांकडून. तर त्या जिल्ह्यातलं ते गाव तेहराणी नावाचं, तर तो त्या ठिकाणी फिरत असताना म्हणजे हा सगळा जो कारभार जो होता तो इथून माणिकगड किल्ल्यावरून चालायचा आणि तो त्यांच्या साम्राज्य अधिपत्याखाली होता. म्हणजे शिरपूर टाऊनपासून तर इकडे आपण चंद्रपूर जिल्ह्यापर्यंतचा जो भाग आहे तर तो स्वतःच्या साम्राज्यामध्ये फिरत असताना त्याला एक ती मुलगी दिसली आणि त्याला खूप आवडली. त्याला माहीत नव्हतं की ही त्यातल्याच गावच्या पाटलाची, म्हणजे जो यांच्याकडे काम करायचा म्हणजे राजा मानकूकडे त्यांचीच मुलगी आहे हे त्यांना माहीत नव्हतं. पण जेव्हा मग ते थांबले त्यांच्याकडे मुक्काम जेव्हा केला तेव्हा लक्षात आलं की अरे ही जी मुलगी आपल्याला दिसली म्हणजे फिरत असताना, बहुतेक मला तो संदर्भ अजून आठवत नाही की ती मला वाटते काहीतरी तलावावरून काही पाणी आणत होती आणि ती त्यांना नजरेत भरली. आणि तर मग ज्या ठिकाणी ते थांबलेत मग ती मुलगी त्यांना तिथे दिसली. त्यांनी पाटलाला मागणी केली की बाबा मी तुमच्या मुलीशी विवाह करायला तयार होतो. पाटलांनी सुद्धा होकार दिला आणि तिच्याशी लग्न केलं त्यांनी आणि ते सुखाने इथे राहू लागले. कालांतराने राजकीय मतभेद असे निर्माण झाले असं म्हणतात, जे मी काही वाचतात त्याच्यामध्ये, की जे तिचे मानकूर राजाचे सासरे आणि साडा होता ते निजामाचे त्यांनी मांडली का तो पत्कर म्हणजे निजामाच्या अधीन निघाले ते. आणि निजामाला खऱ्या अर्थानं माणिकगड किल्ला हवा होता आणि ते वेगवेगळ्या प्रकारच्या कृत्या लढवत होते की आपल्याला कुठल्या तरी माध्यमातून माणिकगड किल्ला हस्तगत करायचा आहे. त्यासाठी मग त्यांनी किंवा निजामाच्या त्या काही सैनिक असेल त्यांनी याला ताब्यात घेतलं, मानकूच्या सासऱ्याला आणि साड्याला, आणि त्यांना अनेक प्रकारचं आमिष दाखवलं, अनेक प्रकारच्या सवलती दिल्या आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला तुमच्या जावयाचा जो किल्ला आहे तो किल्ला हस्तगत करायचा आहे. मग जेव्हा निजामाने आक्रमण केलं तेव्हा राजा गहलूनी स्वतः घोड्यासह या विहिरीमध्ये उडी घेतली. हे कसं आहे की वेगवेगळ्या इतिहासकारांनी लिहिलेलं वेगवेगळं मत आहे, जे माझ्या वाचनात आलं ते मी या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला. संशोधकांना संधी आहे की ते नव्याने पुन्हा संशोधन करून नवी मांडणी करू शकतात. आपण आता त्या पाताळ विहिरीतून निघालेलो आहोत आणि आता आपण तेहळणी बुरुजाकडे आपण जात आहोत. माणिकगड किल्ला पूर्णपणे लव पॉईंट बनलेला आहे आणि ह्या अशा युगलामधून आपल्याला राजा राणीची नक्कीच आठवण येईल. आता आपण या बुरुजाच्या वरती जात आहोत. ह्या बुरुजाच्या आतील भाग, ह्या भागाचं पूर्ण हे सिमेंटचं बांधकाम आहे, कारण ह्या पडक्या अवस्थेत असल्यामुळे याची डागडुजी केलेली आहे. आम्ही टेहाळणी बुरुजाच्या शीर्ष भागावरून हे विहंगम दृश्य बघत हा व्हिडिओ इथेच संपवत आहोत. तरी जाता जाता आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि आमच्याशी कायम जुळून राहा. पुन्हा भेटूया लवकरच अशाच एका माहितीपूर्ण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.